कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या। निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प। आपला सातबारा, आपलं घर, समर्थनगर। वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प। अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प। आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर, समर्थनगर। तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67। सध्या सुट्ट्यांचा हंगाम असल्यामुळे कोकणात पर्यटकांची गर्दी वाढत आहे। आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विजयदुर्गमध्ये पर्यटकांचा ओघ वाढतच आहे। जगप्रसिद्ध विजयदुर्ग किल्ला पाहण्यासाठी देश विदेशातील पर्यटक या किल्ल्याला भेट देत आहेत। त्यामुळे पर्यटन व्यावसायिकांसोबतच छोट्या मोठ्या स्टॉल धारकात आनंदाचं वातावरण आहे। तर आता आपण आहोत देवगड या विजयदुर्ग या किल्ल्याच्या ठिकाणी। या किल्ल्याच्या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहे ते पर्यटक जे आहे ते येत आहे। पर्यटक हंगाम जो आहे तो मोठ्या संख्येने सुरू झालेला आहे। नोव्हेंबर डिसेंबर या महिन्यात आणि जानेवारी या महिन्यात मोठ्या संख्येने या ठिकाणी जे आहेत ते पर्यटक येत असतात। या ठिकाणी आपल्यासोबत काही पर्यटक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की इथे येऊन त्यांना कसं काय वाटलेलं आहे आणि या ठिकाणी जे पर्यटनाचा आस्वाद घेऊन त्यांना कसं वाटतंय ते त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया। काय सांगाल या विजयदुर्ग किल्ल्याची, तसेच या देवगड तालुक्यात समुद्राच्या ठिकाणी आपल्याला येऊन कसं काय वाटत आहे? या ठिकाणी येऊन आम्हाला विजयदुर्ग बघण्यासाठी, म्हणजे याची तटबंदी जी आहे ती तटबंदी बघण्यासाठी म्हटल्यावरती विजयदुर्ग असा पाण्याच्या दिशेने आहे। याला प्रत्येकी लाटा लागून विजयदुर्ग असा उभा राहिलेला आहे। या ठिकाणी भरपूर पर्यटक येतात, परंतु यावर्षी आम्ही पहिली टाईम आलेला आहे इथं। प्रत्येक वर्षी दिवाळीच्या नंतर प्रत्येक ठिकाणी गड फिरण्यासाठी जातो। यावर्षी विजयदुर्ग फिरण्यासाठी आलो आहे। कुठून आलात आपण? आम्ही कर्नाटक बेळगावमधून आलो आहे। एवढ्या लांबून तुम्ही इथे आलात, तर आता आणखी कुठे कुठे जाण्याचा प्लॅन आहे? यानंतर सिंधुदुर्गला जायचं हे आहे आपलं। विजयदुर्ग पर्यटक पुरा फिरून या साईडनं कोकण भाग पुरा करणार आहे। तर आपण पाहिलात या ठिकाणी जे आहे ते बेळगाववरून जे आहे ते पर्यटक मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आपल्याला दिसत आहेत। कोकण 7 लाईव्हसाठी नागेश दुकंडे, देवगड। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।